जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे 𝗏𝗏𝗏𝗏𝗏 नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ झाला आहे तो एकदम कडक झालेला आहे। जसे की तुम्ही डेमो मध्ये भेटला असेल, दोन टाइपचे व्हिडिओ केलेला आहे। एक म्हणजे अनंत चतुर्दशी आणि दुसरा म्हणजे तुम्हाला माहिती असेल हे जे सॉन्ग आहे तो खूप इंस्टामध्ये ट्रेंडिंगला चालू आहे। तर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा आणि इंस्टामध्ये टाकून जे तुमचं जे पेज असेल ते व्हायरल करा। तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे। मित्रांनो, एक नवीन ॲपचा आपण जे ते यूज केलेला आहे आणि मोशन व्हिडिओ एडिटिंग होणार आहे। आणि जर मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मला कमेंट करा। आपण मोशन व्हिडिओवरती जे एक वेगळा टॉपिक करूया, एक वेगळी जी सीरीज असेल ती स्टार्ट करूया। तर मित्रांनो, तुम्ही आधी हे व्हिडिओ लाईक केले नसेल तर लाईक करून घ्या, कारण मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे जबरदस्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे। आणि मित्रांनो, आजची व्हिडिओचे जे सर्व मटे असणार हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजेच आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.टेकपीवायटी.इन वरती भेटणार आहे। त्यासाठी आपल्या वेबसाईटला अजून भेट दिली नसेल तर त्या सर्व मटे एकदम फ्री भेटणार आहे तुम्हाला आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओचे। तर वेबसाईटला नक्की भेट द्या। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा विसरू नका। जर आताच कमेंट केली तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची जी कमेंट आहे ती येण्याचे चान्सेस आहे ते जास्त आहे। आणि मित्रांनो, जे आजची जी एडिटिंग ॲप आहे त्याचं नाव आहे मोशनलीप। तर हा जो ॲप आहे हे तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट वरती भेटणार आहे। आणि जो अलाइट मोशन मध्ये सुद्धा केलेला आहे, तर हा जो अलाइट मोशन ॲप आहे हा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल टेकपीवायटी यावरती भेटणार आहे। टेलिग्रामची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, किंवा टेलिग्राम ओपन करून सर्च ऑप्शन जाऊन टेकपीवायटी सर्च करा। सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर आपला टेलिग्राम चॅनल ओपन होऊन जाईल। वर पिनेड मेसेज लिहून येईल, तर त्यावरती टॅप करून आपला जो अलाइट मोशनचा वर्जन 3.7.0 हा जो प्रो वर्जन आहे तो इन्स्टॉल करून घ्या। तर अशाच वेळेला ओके। तर मित्रांनो, चला त्या व्हिडिओ एडिटिंगला तर हे वेळ न घालवता सुरू करूया। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲपची लागणार। एक म्हणजे ते हे मोशनलीप आणि दुसरं म्हणजे आपला अलाइट मोशन। तर ह्या दोन ॲपची तुम्हाला जे ते गरज पडणार आहे। तर हे जे मोशनलीप आहे हे तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट आणि हे जे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। हे जे मोशनलीप आहे हे मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करून दिलं आणि आपल्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला भेटून जाईल। आता मित्रांनो, इथे सगळ्यात आहे म्हणजे तुम्हाला हा मोशनलीप हा ॲप जो आहे तो सगळ्यात आहे म्हणजे तो ओपन करून घ्यायचा आहे। आता मित्रांनो, इथे ओपन होण्यासाठी थोडंसं वेळ लागला। आता हे जो आहे तुम्ही ऑलरेडी ते प्रोजेक्ट केलं तर त्याचा होता। आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा काही इंटरफेस येऊन जाईल। इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला प्लस आयकॉन आणि न्यू क्रिएशन लिहून दिसेल, तर त्यावरती टॅप करा। टॅप केल्यानंतर इथे तुमच्यासमोर अशा प्रकारचा काही इंटरफेस येऊन जाईल। इथे आल्यानंतर तुम्हाला जे ते अशा प्रकारचा एक मी तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये एक व्हिडिओ म्हणजे तो एक इमेज दिला असेल अशा प्रकारचा, तर हा जो इमेज असेल तो तुम्हाला इथे सेट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा काही त्यानंतर तुमचं इंटरफेस येऊन जाईल। आता इथे तुम्हाला सगळ्यात आहे काय करायचं आहे, इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला ॲनिमेशनचं एक ऑप्शन भेटेल, तर त्यावरती टॅप करा। आता मित्रांनो, इथे काय करायचं आहे तुम्हाला, इथे तुम्ही फ्रीज आयकॉन सुद्धा बघू शकता, तर ह्यावरती टॅप करा। आता मित्रांनो, ह्याचं काय आपल्याला फक्त जे ते पाण्याला जे ते व्ह्यूजचा इफेक्ट द्यायचा आहे, पण आपल्या बाकीचे ह्याला सुद्धा अप्लाय होऊन जाईल। तर इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एकदा करून दाखवतो। तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण ह्याला जे ते अप्लाय झालेला आहे। आता इथे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, ह्या नुसतं पाण्यात द्यायचं आहे। तर त्यासाठी तुम्हाला हे जे वरचं सर्व आयकन आहे ह्याला फ्रीज करावं लागेल। इथे तुम्ही फ्रीजचा आयकन बघू शकाल, तर ह्यावरती टॅप करा। टॅप केल्यानंतर आता तुम्हाला इथे ज्या ज्या गोष्टीला फ्रीज करायचं आहे म्हणजे त्यांना तसंच ठेवायचं आहे, त्यांना अशा प्रकारे कलर द्यायचा आहे। तर इथे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे कलर द्यायचा आहे। इथे आभाळसुद्धा नाही तर हा आभाळसुद्धा जो होतो अशा प्रकारचा होऊन जाईल। तर इथे जे ते तुम्हाला अशा प्रकारे कलर देत राहायचा आहे, फक्त पाण्यावरती जाऊ नका देऊ। हे जे बिल्डिंग्स आहेत मागची ह्यांना सुद्धा सेम अशा प्रकारे तुम्हाला कलर द्यायचा आहे। तर इथे मी कशा प्रकारे देत आहे ते तुम्ही बघू शकता। तर इथे मित्रांनो बघू शकता आपला जो होतो इथे अर्धवट करून घेतल्यानंतर ह्याच्या पुढचं जे आहे ते मी तुम्हाला सांगून देतो की कशा प्रकारे इथे तुम्हाला एडिट करायचं आहे बाकीचं। ओके, तर इथे मी अर्ध करून घेतो। आता मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता एवढं काय तुमच्यासमोर इंटरफेस झालेला आहे। आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, हे जो आपला जो नाग आहे ह्याला सुद्धा द्यायचा आहे तुम्हाला कलर। तर सगळ्यात आधी आपण जे ते बाप्पाच्या पायाला करून घेऊ। ओके, कलर अशा प्रकारे कलर म्हणून घे, थोडंसं बाहेर गेलं तरी चालेल, एवढी काय अडचण नाही। तर आता इथे तुम्ही बघू शकता ह्या हारांना सुद्धा आपल्याला अशा प्रकारे इफेक्ट द्यायचा आहे, म्हणजे फ्रीज करून टाकायचं आहे। त्यासाठी आपण ह्यांना सुद्धा अशा प्रकारे कलर देत आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला या सर्वांना जे ते कलर करून घ्यायचं आहे। इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही बॉलसुद्धा इथे बघू शकता मी कशा प्रकारे कलर आहे स्क्रीनवरती। ओके, तर मित्रांनो ह्याला अजून अशा प्रकारे झूम करा आणि इथे कलर द्या, म्हणजे तुम्हाला जे ते सोपं पडेल की कशा प्रकारे तुम्हाला इथे कलर करून घ्यायचा आहे। ओके, तर अशा प्रकारे इथे तुम्हाला पटपट जे ते आता इथे तुम्ही बघू शकता अनफ्रीज। तर इथे तुम्हाला परत फ्रीजवरती दाबायचं, ते चुकून जे ते माझ्याकडनं दाबून गेलं। तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आता तुमचा जो हाफ आहे म्हणजे इथे अर्धवट जे ते करून झालेला आहे।
आता इथे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचं कशा प्रकारे झालेलं आहे. पण चेक कशा प्रकारे करायचं, इथे तुम्ही 5चं ऑप्शन बघू शकता. ह्यावरती टॅप करा. 5वरती टॅप केलं तर इथे तुम्हाला अशा प्रकारे लाईन द्यायचं आहे. म्हणजे ह्याच्याने जे ते तुमचं जे पाणी आहे ते वाहणार आहे. ओके, तर त्यासाठी जे ते तुम्हाला अशा प्रकारे लाईन्स देत राहायचं आहे. म्हणजे ह्या वस्तूला जे ते तुमचे मोशन फक्त जे ते अप्लाय होऊन जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं काही आपल्याला हवं होतं. पण मित्रांनो इथे तुम्हाला एक मी दाखवून देतो की आपली जी ते चूक कशा प्रकारे झालेली आहे. तर खालचा जो तुम्ही नाक बघू शकता हा जो आहे तो कशा प्रकारे फ्लोट आहे, कारण ह्याला आपण हाईडच केलं नव्हतं त्यासाठी जे तो हा फ्लोट आहे. तर आता इथे तुम्हाला काय करायचं, पॉज करून घ्यायचं व्हिडिओला आणि आता परत जे ह्या नागाला करेक्टली ते कलर जो आहे तो देऊन द्यायचा आहे. म्हणजे आपलं जे हा पुढे जाणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता ते अजून थोडंसं राहिलेलं आहे, कारण हा अजून थोडंसं पुढे जात आहे. तर ह्याला मी अजून कलर करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपला जो आहे तो इथे आता करेक्टली जो आहे तो बप्पाचा जो इमेजला जो इफेक्ट असेल तो इथे अप्लाय झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं नुसतं जे ते पाणी वाहत आहे, बाकीचं कुठलीच वस्तू जर हलत नाही. नाहीतर जर तुम्ही फ्रीज केलं नसतं तर आता जर मित्रांनो तुमचं जे आहे ते चुकून समजा इथे जर येतं तुम्ही अनफ्रीज म्हणजे इथून तुमचं अशा वेळेस चाललं आहे, इथून अनफ्रीज झालं तर इथे तुम्ही बघू शकता हा सुद्धा हलत आहे. तर ह्याला तुम्हाला काय यायचं, फ्रीजचे ऑप्शन जाऊन अशा प्रकारे करून घ्यायचं. एवढंच करायचं आहे, बाकीचं ऑल सेट आहे तुमचं. आता ह्याच ॲपचं काम मी तुम्हाला सांगतो. आता इथे तुम्हाला ढगाला सुद्धा इफेक्ट देत आहे, तर इथे स्कायच्या ऑप्शन जावा आणि हा शब्द एक ॲड करून घ्या. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओला जो आहे तो कशा प्रकारे एकदम जबरदस्त व्हिडिओ आलेला आहे. तर समजा आता तुम्हाला आपला आभाळाचं चिन्ह देत असेल तर हा देऊ शकता. जर रात्र असेल तर हा सुद्धा एक देऊ शकता, कडक दिसत आहे आपलं. जर रात्र असेल तर हा एक देऊ शकता. तर मी जो आहे तो यूज केलेला होता तो म्हणजे तर 𝗏𝑢04 हा वाला जो इफेक्ट आहे तो मी यूज केलेला होता. तर मी सुद्धा रिकमेंड करेल तुम्ही हा यूज करा, किंवा 𝗏𝑢05 हा सुद्धा मी यूज करणार होता आणि हा एकदम रिअलिस्टिक दिसत आहे. आणि बाप्पाच्या मला लाईट सुद्धा चमकली आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला जर सेव्ह करायचं असेल अजून मित्रांनो खूप काही ॲपमध्ये इफेक्ट मिळू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे खूप सारे जो आहे तो इफेक्ट दिसत असतील. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही गुलाल जो आहे तो देऊ शकता, म्हणजे तुमच्या जो व्हिडिओला जो आहे तो गुलाल सुद्धा देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता बाप्पाच्या ह्याच्यामधनं. आणि हा जो आहे तो तुम्ही एक बघितला असेल, हा इफेक्ट जो आहे तो सगळ्यांनीच बघितला असेल. तर मी तुम्हाला एकदा इथे दाखवून देतो. ओके, तर मित्रांनो हा वाला जास्त करून हा वाला खूप जणांनी यूज केला असेल, प्लस बघितला सुद्धा असेल की अशा प्रकारचे व्हिडिओ कशा प्रकारे एडिट करतात. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम कडक आपला जो आहे तो व्हिडिओ सेट झालेला आहे आणि नुसतं बाप्पाच्या ह्याला आपण जो आहे तो एडिट केलेला आहे. तर मित्रांनो इथे जे ते तुमच्या इमेजसुद्धा अप्लाय करू शकता. आता इथे एलिमेंटमध्ये गेल्यावर इथे तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला फायर दिसेल, बटरफ्लाय दिसेल, अजून खूप काही जे आहे इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर आपण नंतर ह्या टॉपिकवरती बोलूया. पण मित्रांनो आपण जे आता आपल्या टॉपिकवरती जाऊया, ते म्हणजे तर आता मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता आपलं जो इथे एवढं सेट झालेलं आहे. तर ते एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती टॅप करा आणि इथे तुम्हाला जे आहे ते 9:16 हा सिलेक्ट करून घ्यायचा आणि ड्युरेशन जे आहे ते 30 सेकंड करून घ्यायचे आणि हे जो क्वालिटी आहे तो एकदम 4K वरती सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला डेमोमध्ये 2 टाईपचे दाखवलेले आहे. एक म्हणजे त्याला स्काय होता आणि दुसऱ्याला स्काय नव्हता. तर आता इथे तुम्हाला काय करायचं, सगळ्यात म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा. इथे टॅप करून एक्सपोर्ट झाल्यानंतर इथे तुम्हाला स्कायचे ऑप्शन देऊन ह्याला नन करून घ्यायचं. मी जे इथे तुम्हाला अनंत चतुर्थीचं इथे करून दाखवलेलं कशा प्रकारे होतं तसंच. ओके, ते इथे तुम्ही बघू शकता. आता ह्याला तुम्हाला इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. सेम तसे 16:9 आणि 30 सेकंड आणि 4K अशाच प्रकारे तुम्हाला हा सुद्धा जो आहे तो एडिट करून घ्यायचा आणि एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आता गरज पडेल तुम्हाला तुमच्या अलाइट मोशन ॲपची. तर इथे जे ते मी ऑलरेडी ते प्रोजेक्ट एडिट केल्यामुळे जे ते तुम्हाला हे येत आहे सारखे पण आता नाही ना. आता इथे तुम्हाला काय करायचं, इथे प्लस आयकॉन बघू शकता, ह्यावरती टॅप करा आणि 9:16 सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्ट हे ऑप्शनवरती टॅप करा. आता इथे तुम्हाला प्लसवरती टॅप करून ऑडिओमध्ये जायचं आणि व्ह्यूअल इथे जाऊन त्या फोल्डरमध्ये द्यायचा आणि अशा प्रकारे एक जो तुम्हाला सॉन्ग दिला असेल तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर प्लसवरती टॅप करा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आत्ता जर तुम्ही व्हिडिओला एक्सपोर्ट केला होता म्हणजे आता जो तुम्ही तुम्हाला बॅनर एडिटिंग करून दाखवणार तर मी हा व्हिडिओचा जो एडिटिंग आहे ती तुम्हाला करून दाखवणार आहे. तर तुम्हाला या पोझिशनला ह्याचा एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता ह्याला सुद्धा मी सेम तशाच प्रकारे एडिट केलेलं आहे पाण्याला. आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये द्यायचा आणि हा जो अनंत चतुर्थीची जी PNG आहे तो तुम्हाला इथे ॲड करून इथे सेट करून घ्यायचा. आता नेक्स्ट जो आपला जो डायलॉग असणार आहे, ओके, तर हा वाला जो तो आपला नेक्स्ट आहे. तर आता ह्याच्यानंतर जे ते तुम्हाला
हा वाला एक सेट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता तुमचा ऑल सेट झालेला आहे। आता सिलेक्ट इथे टॅप करून सिलेक्ट ऑल वरती टॅप घ्या आणि ऑडिओ आणि हा व्हिडिओ हा सोडून इथे टॅप करून हे सर्व जे आहे इथपर्यंत आणून घ्या। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आणि एकदम कडक तुमचा जो व्हिडिओ आहे तो बनून रेडी झालेला आहे। ते इथे टॅप करून ह्या व्हिडिओ HD क्वालिटीमध्ये सेव्ह करून एक्सपोर्ट करून तुमची मजा करा। आता मित्रांनो इथे तुम्हाला मी सांगतो की कशा प्रकारे आता सेकंड व्हिडिओ तुम्हाला एडिट करायचा आहे। तर अशाच प्रकारचे प्रोजेक्ट क्रिएट करा, प्लस वरती टॅप करून ऑडिओमध्ये जावा आणि व्ह्यूअल इथे जाऊ। सेम तशा प्रकारे तुम्हाला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे आणि फक्त जो आहे तो मी तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल, हा जो आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। जर मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल हा व्हिडिओ एडिट करण्यात, तर मी हे दोन जे आहे ते रेडी बॅकग्राऊंडसुद्धा तुम्हाला देणार आहे मटेच्या फोल्डरमध्ये, काय अडचण नाही। तर मित्रांनो ह्याच गोष्टी अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या। तर मित्रांनो एवढं झालं हा जो आहे तो तुमचा हा रेडी झालेला आहे। आधी ह्यावरती तुम्हाला पार्टिकल सेट करायचे आहे। तर सेट करण्यासाठी प्लसवरती टॅप करून अशा प्रकारे एक शेप ॲड करा, तीन डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून कलर फिलवरती जाऊन ब्लॅक कलर सिलेक्ट करा आणि इमेज ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन करा आणि इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन हा वाला जो इफेक्ट असेल तो ॲड करा आणि ह्याची जी स्केल आहे ती अशा प्रकारे थोडीशी वाढवून घ्या। ओके, आणि साईजसुद्धा जी बॉलची आहे ती थोडीशी तुम्हाला इथे वाढवून घ्यायची आहे आणि तुमची जे बॉल आहे ते चांगले दिसायला हवेत जास्त, तर त्यासाठी। तर मित्रांनो आपले जे ते आता बप्पा जाणार आहेत, तर अजून तुम्ही आपले जे ते मागची व्हिडिओ बघितले नसतील तर बघून घ्या। ओके, तर लिंक तुम्हाला आपल्या म्हणजे जे ते सर्व जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे। आता इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आणि इथे तुम्हाला वायवरती टॅप करायचं आणि प्लस की मार्क करून अशा प्रकारे इथे तुम्हाला पार्टिकल्स पाडून घ्यायचे आहे। ओके, अशा प्रकारे प्लस की मार्क करायची आणि पुढे अशा प्रकारे स्क्रोल करायचं। तर अशाच प्रकारे इथे तुम्हाला सर्व जे असतील ते सेट करून घ्यायचं आणि फायनली इथे तुमचा व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी झालेला आहे। तर ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सेटिंगची जाई शेअरच्या ऑप्शनची टॅप करा आणि HD क्वालिटी ठेवून ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या। ओके, तर मित्रांनो आजच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये बस इतकंच। आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारचे जे ते जर तुम्हाला मोशन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर कमेंट करा, त्यावर काही विषय नाही आपण त्यावरती सुद्धा व्हिडिओ करूया। तर मित्रांनो आता भेटूया का तर नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।